सब्सक्राइब कीजिए टेक मराठी एंड हिंदी चैनल को और बेल आइकॉन को दबाइए एजुकेशन और टेक्निक से रिलेटेड वीडियोज सबसे पहले देखने के लिए। सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ध्वनिदर्शक शब्द किंवा आवाजदर्शक शब्द। पैंजणांची, छुमछुम, यंत्रांचा खडखडाट, रातकिड्यांचा किर असा आवाज, वाऱ्याची झुळूक, विजांचा लखलखाट, विजांचा कडकडाट, साखळीची किनकिन, कावळ्यांची कावकाव, हृदयाची धडधड, भाताची रटरट, पंखांची फडफड, पक्ष्यांचा किलबिलाट, पाण्याचा खळखळाट, पानांची सळसळ, पावलांची सपसप, पावसाची रिपरिप, डासांची भुनभुन, ढगांचा गडगडाट, तलवारींचा खनखनाट, तुंतुण्याचे तुई तुई, थंडीची हुडहुड, दाराची करकर, नाण्यांची छनछन, घंटेचा घनघनाट, घड्याळाची टिकटिक, घुंगरांची छुनछुन, चाबकाची सपसप, जात्याची घरघर, टाळांची किनकिन, टाळ्यांचा कडकडाट, पक्ष्यांचा किलबिलाट, चिमण्यांचा चिवचिवाट, बांगड्यांची किनकिन, वाघाची डरकाळी, कोल्ह्याची कोल्हेकुई, गाईचे हंबरणे, घुबडाचा घुतकार, गाढवाचे ओरडणे, घोड्याचे खिंकाळणे, कबुतराचे घुमणे, सापाचे फुत्कारणे, हत्तीचा चित्कार, हंसाचा कलरव, भुंग्यांचा गुंजारव, मधमाशांचा गुंजारव, म्हशींचे रेकणे, मोरांचा
केकारव किंवा केकावली, सिंहाची गर्जना, पंखांचा फडफडाट, रक्ताची भळभळ, कोंबड्याचे आरवणे, कोकिळेचे कुहू कुहू, पक्ष्यांचे भांडण म्हणजेच कलकलाट, बेडकाचे डराव डराव, तारकांचा चमचमाट, पारव्याचे घुमणे, शेळीचे बेंबे करणे, बैलाचे डरकणे, मेंढीचे बेंबे करणे,